Set 2.5 क्वेश्चन नंबर फर्स्ट ऍक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन आहे बघा. त्यातला फर्स्ट सब क्वेश्चन काय दिलाय, क्वाड्रॅटिक इक्वेशन ax² + bx + c = 0 या इक्वेशन साठी b² - 4ac ची व्हॅल्यू +5 आहे. इथं वरती +5 आहे आणि खाली दिलंय b² - 4ac ची व्हॅल्यू -5. तर नेचर ऑफ रूट्स लिहायचे, हा एरो फॉलो करा बघा. नेचर ऑफ रूट्स लिहायचे, +5 साठी नेचर ऑफ रूट्स इकडे वरती लिहायचे आणि -5 साठी नेचर ऑफ रूट्स इकडे खालती लिहायचे. आता पॉझिटिव्ह व्हॅल्यू आहे बघा, +5 म्हणजे पॉझिटिव्ह व्हॅल्यू आहे, म्हणजेच b² - 4ac > 0 आहे. > 0 असेल तर रूट्स कसे असतात, रिअल अँड अनइक्वल. सो इथं मी लिहिणार आहे रिअल अँड अनइक्वल. काय लिहिल्यावरती बघा, रिअल अँड अनइक्वल व्हेन b² - 4ac is +5, that is > 0. And now when b² - 4ac is -5, -5 means roots are not real. Imaginary roots आहेत, म्हणजेच कसले लिहायचे, नॉट रिअल. रूट्स आर नॉट रिअल असं मेन्शन करायचं आहे खालच्या बॉक्स मध्ये. समजलं? क्वेश्चन नंबर 2 बघा. सम ऑफ रूट्स -7 दिलाय, प्रोडक्ट ऑफ रूट्स 5 दिलाय. प्रोडक्ट ऑफ रूट्स 5 दिलाय म्हणजेच काय, सम ऑफ रूट्स -7 म्हणजे कोण दिलाय, अल्फा + बीटा -7 दिलाय. सम ऑफ रूट्स -7 म्हणजे कोण दिलाय, अल्फा + बीटा -7 दिलाय. प्रोडक्ट ऑफ रूट्स 5 दिलाय. प्रोडक्ट ऑफ रूट्स 5 दिलाय म्हणजेच कोण, अल्फा × बीटा 5 दिलाय. लक्षात आलं? सो गिवन काय, प्रोडक्ट ऑफ रूट्स इज 5, अल्फा बीटा 5 and sum of roots -7, अल्फा + बीटा -7. आता अल्फा आणि बीटा जर रूट्स असतील तर रिक्वायर्ड इक्वेशन काय असतं, x² - अल्फा + बीटा x + अल्फा बीटा = 0. हा फॉर्म्युला आपण बाय हार्ट केलेला आहे. If alpha and beta are the two roots, then the required quadratic equation is x² - in bracket alpha + beta into x plus alpha beta = 0. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. अल्फा + बीटा ची व्हॅल्यू किती दिलेली आहे त्यांनी, सम ऑफ रूट किती दिलाय, -7. सो हे मायनस साइन ॲज इट इज आणि अल्फा + बीटा बद्दल हे -7. सो -7 x प्लस अल्फा बीटा किती दिलाय इथे, 5 = 0. ही प्लस साइन ॲज इट इज, अल्फा बीटा 5 दिलाय, सो हे 5 आहे. हे मायनस काय होणार सांगा मला, प्लस. सो x² + 7x + 5 = 0 इज द रिक्वायर्ड इक्वेशन. समजलं? सम ऑफ रूट्स अल्फा + बीटा -7 आहे, अल्फा बीटा 5 दिलाय. रिक्वायर्ड इक्वेशन काय असतं आपलं, x² - इनटू ब्रॅकेट अल्फा + बीटा x + अल्फा बीटा. अल्फा + बीटाची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली -7, हे बाहेरचं मायनस ॲज इट इज, हे प्लस ॲज इट इज आणि अल्फा बीटाची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली 5. हे मायनस काय झालं, प्लस. सो x² + 7x + 5 = 0 इज द रिक्वायर्ड इक्वेशन. या बॉक्स मध्ये फिल करूया आपण. बघा आपल्याला इथे क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहायला सांगितलं, इथे एरो दिलेला आहे. सो इक्वेशन काय लिहितोय, x² + 7x + 5 = 0. हे मी फिलअप केलेलं आहे इथे. समजलं? आता क्वेश्चन नंबर 3 ऍक्टिव्हिटीचा काय दिलाय बघा, तो पण सॉल्व्ह करून घेऊया आपण. काय दिलं बघा, 2x² - 4x - 3 = 0 हे रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक, हे गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आणि त्याच्यावरून अल्फा + बीटाची व्हॅल्यू इथं फिलअप दिलेली आहे आणि अल्फा × बीटाची व्हॅल्यू फिलअप दिलेली आहे. सो करायचं काय, कंपॅरिझन करायचं आहे. सो तिन्ही जे आर्टिकल्स आहेत आपले, जे आपण आता डिस्कस केले होते, प्रत्येक आर्टिकलचा एक प्रॉब्लेम इथं ऍक्टिव्हिटीला दिलेला आहे त्यांनी फर्स्ट क्वेश्चन मध्ये. सो इथं थर्ड क्वेश्चन मध्ये कुठला ऍक्टिव्हिटीज आहे बघा, सम ऑफ रूट्स हा -b/a असतो आणि प्रोडक्ट ऑफ रूट c/a असतो. ह्या दिलेल्या इक्वेशनला कंपेअर करायचं. इक्वेशन काय आहे, 2x² - 4x - 3 = 0. याला ax² + bx + c = 0 वर कंपेअर केलं तर a ची व्हॅल्यू 2 आहे, b ची व्हॅल्यू -4 आहे आणि c ची व्हॅल्यू -3 आहे. So comparing with ax² + bx + c = 0, the value of a is 2, the value of b is -4 and the value of c is -3. मग सम ऑफ रूट्स, लेट अल्फा अँड बीटा बी द सम ऑफ रूट्स म्हटलं, अल्फा अँड बीटा बी द रूट्स म्हटलं तर सम ऑफ रूट्स अल्फा + बीटा किती येणार, -b/a. बरोबर. आणि प्रोडक्ट ऑफ रूट्स अल्फा × बीटा किती येणार, c/a. बरोबर का? सो अल्फा + बीटा -b/a म्हणजेच काय येणार बघा, -4. लक्षात द्या, -b म्हणजे -4 कारण की b -4 आहे बघा. डिवाइड बाय a किती आहे, 2. आता मला सांगा, निगेटिव्ह काय येणार, पॉझिटिव्ह म्हणजेच काय येणार, 4/2 म्हणजे अल्फा + बीटा किती येणार, 4 -4/2 म्हणजेच = 4/2 किती आला, 2. सो सम ऑफ रूट्स किती आली बघा, 2 आली. आणि प्रोडक्ट ऑफ रूट बघा, अल्फा बीटा = c/a. c किती आहे सांगा, -3.
आणि ए किती आहे 2 म्हणजे किती येणार -3/2. सी आहे -3 आणि ए किती आहे 2 सो -3/2. सो अल्फा इंटू बीटा किती आला -3/2. सो आता फिलिप्स मध्ये आपण लिहूया अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आली 2 फाइंड केली आपण आणि अल्फा इंटू बीटाची किती आली -3/. सो हे दोन्ही आन्सर्स आपण इथं फिल केले समजलं. सो अशी आपण ही ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करून घेतलेली आहे प्रॉपरली. बघा फर्स्ट क्वेश्चन ऍक्टिव्हिटीचा आपण कसा सॉल्व्ह केलेला आहे. क्वेश्चन नंबर 2 आहे फाइंड द व्हॅल्यूज ऑफ डिस्क्रिमिनंट म्हणजेच डेल्टा फाइंड करायचा आहे. त्यातला फर्स्ट सब क्वेश्चन मी नोट डाऊन करून घेतलेला आहे. डेल्टा फाइंड करायचा आहे म्हणजेच b² - 4ac ची व्हॅल्यू फाइंड करायला सांगितलेली आहे. सो काय करायचं बघा कंपॅरिंग विथ स्टँडर्ड फॉर्म मध्ये इक्वेशन आहे का हे बघून यायचं तर आहे स्टँडर्ड फॉर्म मध्ये x² + 7x - 1 = 0. सो कंपॅरिंग विथ ax² + bx + c = 0 a ची व्हॅल्यू लिहूया. a किती आहे इथे x² चा कोएफिशिएंट 1 b किती आहे x चा कोएफिशिएंट 7 +7 आहे आणि c आहे -1. सो a b c च्या व्हॅल्यूज दिल्यानंतर काय लिहायचं डिस्क्रिमिनंट आपल्याला डिस्क्रिमिनंट फाइंड करायचं आहे. डिस्क्रिमिनंट डेल्टा = b² - 4ac. सो b² - 4ac म्हणजे काय येणार 7² b म्हणजे 7 आहे 7² - 4 इंटू a आहे 1 आणि c आहे -1. c किती आहे -1. सो b² म्हणजे 7² - 4 इंटू a आहे 1 c आहे -1. 7 चा स्क्वेअर 49 मायनस मायनस काय आलं सांगा प्लस मायनस मायनस प्लस 4 1 जा 4 आणि परत 4 1 जा 4. सो 4 ला दोन्ही 1 ने मल्टिप्लाय केलं तरी काय येणार आहे 4 फक्त हे मायनस मायनस प्लस झालं. 49 + 4 किती आला 53. सो फायनली लिहायचा आन्सर डिस्क्रिमिनंट = 53 आणि बॉक्स करायचा त्याला. डिस्क्रिमिनंट = 53 हे फायनल आन्सर आहे. सो असे डिस्क्रिमिनंट आपण इझिली फाइंड करू शकतो. क्वेश्चन नंबर 2 पण दिलाय बघा तसाच. सो तिथं पण काय लिहायचं स्टँडर्ड फॉर्म मध्येच आहे तो पण. सो लिहायचं डायरेक्टली कंपॅरिंग विथ ax² + bx + c = 0. इथं x² म्हणजे y² आहे. इथं x² म्हणजे कोण आहे y² आहे. सो x² चा कोएफिशिएंट म्हणजेच y² चा कोएफिशिएंट a किती लिहायचा 2. x चा कोएफिशिएंट म्हणजेच y चा कोएफिशिएंट b किती लिहायचा -5 -5 बघा इथे -5 आणि c आहे +10 सो 10 लिहायचा. आता लिहायचा डिस्क्रिमिनंट डेल्टा = फॉर्म्युला लिहिणं गरजेचं आहे. सो डिस्क्रिमिनंट डेल्टा = b² - 4ac that is equal to -5 चा स्क्वेअर मायनस b² म्हणजे -5 चा स्क्वेअर येणार b -5 -4 इंटू a ची व्हॅल्यू किती आहे 2 आणि c किती आहे 10. बघा 4 इंटू a ची व्हॅल्यू आहे 2 आणि c ची व्हॅल्यू आहे 10. -5 चा स्क्वेअर पॉझिटिव्ह 25 मायनस चा स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो 5 चा स्क्वेअर 25 मायनस 4 2 जा 8 8 10 जा 80 5 चा -5 चा स्क्वेअर 25 मायनस ची साइन ॲज इट इज 4 2 जा 8 8 10 जा 80 25 - 80 म्हणजेच 80 - 25 करायचं. 25 - 80 म्हणजेच 80 - 25 करायचं आणि निगेटिव्ह साइन द्यायची कारण 80 हा मोठा नंबर आहे त्याला मायनस साइन आहे बरोबर. सो निगेटिव्ह साइन द्यायची म्हणजे काय येणार -55. सो 80 - 25 किती आहे 55 आहे राईट. फक्त 80 ला निगेटिव्ह साइन आणि 25 ला पॉझिटिव्ह आहे सो -55 आपलं आन्सर आहे. सो फायनली लिहायचं therefore discriminant = आता इथे नेचर ऑफ रूट सांगायला सांगितलेलं नाही फक्त डिस्क्रिमिनंट फाइंड करायचे. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये नेचर पण विचारले. जर आता इथं निगेटिव्ह आहे बरोबर मग नेचर काय असणार याचं नॉट रिअल रूट्स. इथं पॉझिटिव्ह आलं होतं आन्सर फर्स्ट क्वेश्चनला +53 सो काय होतं याचं नेचर रिअल अँड अनइक्वल रूट्स. ओके आता आपण क्वेश्चन 3 चा पण डिस्क्रिमिनंट फाइंड करूया. इथे नेचर लिहायचं नाही या क्वेश्चन मध्ये फक्त डिस्क्रिमिनंट लिहायचे तेवढंच आन्सर आहे. सो क्वेश्चन नंबर 3 जो आहे याच्यातला नोट डाऊन केलाय मी बघा. याला पण आपण कंपॅरिंग करूया. कंपॅरिंग विथ डायरेक्ट एबीसी च्या व्हॅल्यूज लिहायच्या नाहीत हे स्टेटमेंट लिहिणं गरजेचं आहे. कंपॅरिंग विथ ax² + bx + c = 0. a ची व्हॅल्यू किती आहे बघा √2 b ची +4 म्हणजे 4 आणि c ची 2√2. हा टोटल कॉन्स्टंट आहे 2√2. 2√2 इज कॉन्स्टंट c x चा कोएफिशिएंट +4 आणि x चा कोएफिशिएंट √2. सो नाउ डिस्क्रिमिनंट डेल्टा चा फॉर्म्युला लिहून घेऊया. डिस्क्रिमिनंट डेल्टा = b² - 4ac
दॅट इज इक्वल टू 4 स्क्वेअर. बी स्क्वेअर म्हणजे काय येणार 4 स्क्वेअर मायनस 4 इंटू ए ची व्हॅल्यू आहे √2 मायनस 4 इंटू ए ची व्हॅल्यू आहे √2 इंटू सी किती आहे 2√2. सो बी चा स्क्वेअर म्हणजे 4 चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए ची व्हॅल्यू आहे √2 इंटू सी 2√2. 4 चा स्क्वेअर किती आला 16. 4 चा स्क्वेअर 16. आता इथे बघा हे मायनस आहे सो मायनस राहणार. 4 2 चा किती आहे सांगा. दोनच नंबर सरळच्या बाहेर आहेत हा 4 आणि हा 2. सो 4 2 चा 8 इंटू हे सरळ दोन्ही आहेत बघा √2 इंटू √2 किती असतो 2 असतो ना. हे 4 इंटू 2 8 आला इंटू √2 इंटू √2 किती असतो 2. √2 इंटू √2 काय असणार आहे 2 असणार आहे कारण √2 इंटू √2 चा स्क्वेअर आहे स्क्वेअर कॅन्सल 2 येईल. 16 मायनस 8 2 चा किती आला 16. सो 16 मायनस 16 किती येणार आहे 0. देयरफॉर डिस्क्रिमिनंट किती आला इथे 0. इथे आता नेचर विचारलेलं नाहीये फक्त डिस्क्रिमिनंट लिहिणार आहे आपण. पण जर नेचर विचारलं असतं तर मला सांगा b² मायनस 4ac म्हणजे डेल्टा जेव्हा 0 असतो तेव्हा रूट्स काय असतात रिअल अँड इक्वल. रूट्स काय असतात रिअल अँड इक्वल जे आपण नेक्स्ट क्वेश्चन मध्ये मेन्शन करणार आहे. या क्वेश्चन मध्ये फक्त डिस्क्रिमिनंट फाइंड करायला सांगितलं होतं आपल्याला. आता नेक्स्ट क्वेश्चन बघा. क्वेश्चन नंबर 3 आहे डिटरमाइन द नेचर ऑफ रूट्स असं म्हटलेलं आहे. डिटरमाइन द नेचर ऑफ रूट्स मीन्स जस्ट डिस्क्रिमिनंट नाही फाइंड करायचा. डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह आहे का 0 आहे ह्याच्यावरती नेचर पण सांगायचं. लाईक फर्स्ट क्वेश्चन इज x² मायनस 4x प्लस 4 इज इक्वल टू 0. क्वेश्चन नंबर 3 मधला फर्स्ट सब क्वेश्चन आहे. नेचर सांगायचं. सो पहिले स्टेप्स तर कॉमनच आहेत. कंपेअरिंग करायचं. कंपेअरिंग विथ ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. a ची व्हॅल्यू आहे 1 x² चा कोएफिशियंट किती आहे 1. b ची व्हॅल्यू आहे -4 b ची व्हॅल्यू किती आहे -4 आणि c किती आहे +4. सो a आहे x² चा कोएफिशियंट 1 b म्हणजे x चा कोएफिशियंट -4 c म्हणजे 4. आता डिस्क्रिमिनंट डेल्टा फाइंड करून घ्यायचा आहे. डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल टू b² मायनस 4ac दॅट इज इक्वल टू -4 चा स्क्वेअर -4 इंटू a ची व्हॅल्यू किती आहे 1 इंटू c ची व्हॅल्यू किती आहे 4. सो b² म्हणजे -4 चा स्क्वेअर -4 इंटू a इंटू c म्हणजे 1 इंटू 4 a 1 आहे c 4 आहे. -4 चा स्क्वेअर किती आला सांगा 16. -4 चा स्क्वेअर किती आला 16 मायनस चा स्क्वेअर पॉझिटिव्ह मायनस 4 1 जा 4 4 1 जा 4 4 4 जा किती आला 16. सो 16 मायनस 16 किती आला 0 म्हणजेच डेल्टाची व्हॅल्यू किती आली 0. आता डिस्क्रिमिनंट काढायचं नाही नेचर सांगायचं. पुढे लिहितोय का बघा ॲज डेल्टा इज इक्वल टू 0 therefore the roots of quadratic equation are real and equal. कसले रूट्स आहेत सांगा रिअल अँड इक्वल. सो हे आपलं नेसेसरी आन्सर. as delta is equal to 0 therefore the roots of quadratic equation are real and equal. असले रूट्स आहेत रिअल अँड इक्वल. समजलं. असाच क्वेश्चन नंबर 2 पण सॉल्व्ह करूया आपण. डेल्टा 0 आल्यावर रिअल अँड इक्वल. डेल्टा ग्रेटर दॅन 0 आला तर रिअल अँड अनइक्वल आणि डेल्टा लेस दॅन 0 आला तर नॉट रिअल. तर काय म्हणायचं नॉट रिअल. सो क्वेश्चन 3 मधला आता आपण नोट डाऊन करूया. सेकंड क्वेश्चन. सो क्वेश्चन 3 मधला सेकंड क्वेश्चन काय दिलं बघा. 2y² मायनस 7y प्लस 2 इज इक्वल टू 0. स्टँडर्ड फॉर्म मध्ये कंपेअरिंग करूया. कंपेअरिंग विथ ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. x² म्हणजे इथं y² आहे. सो x² चा कोएफिशियंट a म्हणजेच y² चा कोएफिशियंट a किती आहे 2. x चा कोएफिशियंट b म्हणजेच y चा कोएफिशियंट किती आहे -7. सो b इज इक्वल टू -7 आणि कॉन्स्टंट c ची व्हॅल्यू 2 आहे +2. सो +2 ला इथे प्लस साइन घ्यायची गरज नाही फक्त 2 कन्सिडर करणार आहे. आता काय घेऊया डिस्क्रिमिनंट फाइंड करून घेऊया. डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल टू किती येणार बघा b² मायनस 4ac म्हणजे b चा स्क्वेअर म्हणजे -7 चा स्क्वेअर. b इज इक्वल टू -7 आहे. सो b चा स्क्वेअर म्हणजे -7 चा स्क्वेअर -4 इंटू a किती आहे 2 आणि c किती आहे 2.
सो b चा स्क्वेअर म्हणजे -7 चा स्क्वेअर -4 इंटू a किती आहे 2 आणि c किती आहे 2. -7 चा स्क्वेअर किती आला 49. -7 चा स्क्वेअर किती आला 49 -4 2 जा 8 8 2 जा 16. -7 चा स्क्वेअर आला 49 मायनस साइन ॲज इट इज 4 2 जा 8 8 2 जा 16. 49 मायनस 16 म्हणजे किती आलं 33. सो डिस्क्रिमिनंट डेल्टा किती आला 33. आता मला सांगा 33 कसला नंबर आहे, पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, तर पॉझिटिव्ह नंबर आहे म्हणजेच डेल्टा ग्रेटर दॅन 0 आहे. सो ॲज डेल्टा ग्रेटर दॅन 0 काय म्हटलंय बघा, डेल्टा ग्रेटर दॅन 0. ग्रेटर दॅनची साइन अशी वापरली आहे म्हणजेच b² - 4ac पॉझिटिव्ह नंबर आहे. 33 हा पॉझिटिव्ह नंबर आहे. सो ॲज डेल्टा ग्रेटर दॅन 0 therefore the roots of quadratic equation are real and unequal. जर ग्रेटर दॅन 0 असेल तर रूट्स कसले असतात, रियल अँड अनइक्वल. So if delta is greater than 0, therefore the roots of quadratic equation are real and unequal. याला अंडरलाइन किंवा बॉक्स करायचं कारण हेच आन्सर आहे आपलं, रियल अँड अनइक्वल जे नेचर आपण सांगितलं. आता क्वेश्चन नंबर 3 कडे मूव करूया आपण. क्वेश्चन नंबर 3 मध्ये पण आपल्याला नेचर सांगायचं आहे. क्वेश्चन नंबर 3 दिलेला आहे m² + 2m + 9 = 0. स्टँडर्ड फॉर्म मध्ये दिलेला आहे. डायरेक्टली कंपॅरिझन करूया. कंपेअरिंग विथ ax² + bx + c = 0. a म्हणजे x² चा कोएफिशिएंट इथे आहे. आपला x² म्हणजे इथे m² आहे. x म्हणजे आपला इथे m आहे. सो x² चा कोएफिशिएंट a, m² चा कोएफिशिएंट इथे 1 आहे. सो a = काय आला 1. b = x चा कोएफिशिएंट म्हणजेच m चा कोएफिशिएंट किती आला 2 आणि c किती आहे कॉन्स्टंट 9. c कॉन्स्टंट किती आहे 9 आहे. देयरफॉर डिस्क्रिमिनंट डेल्टा किती येणार आहे बघा, डिस्क्रिमिनंट डेल्टा = b² - 4ac. b² - 4ac म्हणजेच 2² - 4 into a that is 1 into c म्हणजे 9. b² म्हणजे काय ना 2 चा स्क्वेअर -4 into a किती आहे 1 into c किती आहे 9. सो 2 चा स्क्वेअर 4 -4 1 जा 4 4 9 जा किती आला 36. 2 चा स्क्वेअर 4 -4 1 जा 4 4 9 जा किती आला 36. 4 - 36 किती आहे सांगा मला -32. 2 चा स्क्वेअर 4 -4 1 जा 4 4 9 जा 36 4 - 36 किती आला -32 which is less than 0 राइट. नेगेटिव्ह नंबर म्हणजे लेस दॅन 0 आहे ना. देयरफॉर ॲज काय लिहितोय बघा शेवटी नेगेटिव्ह नंबर आलाय म्हणजेच डेल्टा लेस दॅन 0 आहे. हा ग्रेटर दॅन 0 आला होता 33, हा लेस दॅन 0 आहे -32. देयरफॉर ॲज डेल्टा इज लेस दॅन 0, therefore the roots of quadratic equation are not real. काय म्हणायचं are not real. सो नॉट रियल म्हणायचं आणि त्याला अंडरलाइन करायचं, तेच आपलं नेसेसरी आन्सर आहे. प्रॅक्टिस सेट 2.5 मधला क्वेश्चन नंबर 4 आहे. फॉर्म द क्वाड्रॅटिक इक्वेशन फ्रॉम द रूट्स गिवन बिलो. फॉर्म द म्हणजे फ्रेम करायचं आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्यांनी रूट्स दिलेत आपल्याला, 2 रूट्स. एका रूटला आपण अल्फा म्हणून घ्यायचं, एका रूटला बीटा म्हणायचं आणि दिलेल्या रूट्स वरून इक्वेशन तयार करायचं. सो आपल्याला फॉर्म्युला माहित आहे काय असतो तो बघा. हा फॉर्म्युला असतो, मी मेन्शन करतो इथे, x² - अल्फा + बीटा * x + अल्फा बीटा = 0. सो हे रिक्वायर्ड इक्वेशन आहे ज्याचे रूट्स अल्फा आणि बीटा असतात. सो या इक्वेशनचा यूज करून आपण सॉल्व्ह करणार आहे. क्वेश्चन नंबर फर्स्ट मी नोट डाऊन केलेला आहे. काय दिलं बघा, एक रूट आहे 0 आणि एक रूट आहे 4. सो लेट काय म्हणतो अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन असं लिहिणं गरजेचं आहे. डायरेक्टली स्टार्ट नाही करायचं. पहिल्यांदा काय लिहायचं, लेट अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. देयरफॉर अल्फा किती आला सांगा 0 आणि बीटा किती आला 4. अल्फा आहे 0 आणि बीटा किती आहे 4 बरोबर. मग अल्फा + बीटा काढून घ्यायचा म्हणजे 0 + 4 किती आला 4 अँड अल्फा बीटा पण फाइंड करायचा. 0 × 4 इज 0. बघा अल्फा 0 आहे, वन रूटला अल्फा म्हणले, अनदर रूटला बीटा म्हणले. सो अल्फा 0 बीटा 4. मग सम ऑफ रूट्स अल्फा + बीटा किती येणार 0 + 4 4 आणि प्रोडक्ट ऑफ रूट अल्फा बीटा किती येणार 0 × 4 0. समजलं. देयरफॉर
द रिक्वायर्ड, एकदा व्हॅल्यूज फाइंड करून घेतल्या की फॉर्म्युला लिहायचा आहे. द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन with roots alpha and beta, with roots alpha and beta is, the required quadratic equation with roots alpha and beta is, काय असतं रूट इक्वेशन काय असतं, x स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू ब्रॅकेट x प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. म्हणजे अशा इक्वेशनचे ज्याचे रूट्स अल्फा आणि बीटा असतात त्यांचं हे नेसेसरी इक्वेशन असतं. लक्षात ठेवा, ज्यांचे रूट्स अल्फा आणि बीटा असतात त्यांचं रिक्वायर्ड इक्वेशन काय असतं, एक्स स्क्वेअर मायनस इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा एक्स प्लस अल्फा बीटा इक्वल टू 0. आणि आपण ऑलरेडी हे काढून घेतलंय, अल्फा प्लस बीटा म्हणजे सम ऑफ रूट काढून घेतली आहे, अल्फा बीटा म्हणजे प्रोडक्ट ऑफ रूट काढून घेतली. जस्ट सबस्टिट्यूट करूया. मग काय होणार सबस्टिट्यूट करून बघा, एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा किती आहे बघा 4. सो एक्स स्क्वेअर मायनस 4 इंटू एक्स दॅट इज 4x प्लस अल्फा बीटा किती आहे 0 आहे. 0 इंटू 4 0. सो प्लस 0 इज इक्वल टू 0. दॅट इज लिहिलं नाही तरी चालेल, 0 कॉन्स्टंट ऍब्सेंट आहे इथे 0 असल्यामुळे. That is x square minus 4x is equal to 0 is the required quadratic equation. समजलं? सो असं quadratic equation आपण तयार केलंय, फ्रेम केलंय किंवा फॉर्म केलंय फ्रॉम द गिवन रूट्स. असाच आता क्वेश्चन नंबर 2 पण सॉल्व्ह करणार आहे आपण. क्वेश्चन नंबर 2 मध्ये 3 and -10 असे रूट्स दिलेत बघा. सो परत तेच म्हणायचं, लेट अल्फा अँड बीटा बी द टू रूट्स of quadratic equation. So let alpha and beta be the roots of quadratic equation. So let alpha and beta be the roots of quadratic equation असं म्हणून झालेलं आहे माझं. मग अल्फा इज इक्वल टू काय आला आपला 3. या फर्स्ट रूटला अल्फा म्हणतो, अल्फा इज इक्वल टू 3 आहे. आणि सेकंड रूटला बीटा म्हणतो, बीटा किती दिलाय -10. एका रूटला अल्फा म्हणून घेतला, एका रूटला बीटा म्हणून घेतलेला आहे. सो अल्फा 3 आला आणि बीटा -10. आता सम ऑफ रूट्स काढतो, म्हणजे अल्फा प्लस बीटा सम ऑफ रूट्स 3 प्लस -10. सम ऑफ रूट्स म्हणजे अल्फा प्लस बीटा किती येणार 3. इथे प्लस आहे, इथे प्लस आहे, सो इथे प्लस आहे. आणि बीटाची व्हॅल्यू निगेटिव्ह आहे, सो -10 ब्रॅकेट मध्ये लिहिले. हे प्लस मायनस काय होणार आता मायनस. सो 3 - 10 म्हणजेच किती आला -7. सो सम ऑफ रूट्स अल्फा प्लस बीटा इज -7. Now let us find product of root. Product of root म्हणजे अल्फा इंटू बीटा. अल्फा इंटू बीटा म्हणजे अल्फा बीटा लिहिला तरी चालेल. सो अल्फा इंटू बीटा किती येणार 3 इंटू -10. 3 इंटू -10. अल्फा 3 आहे बघा आणि बीटा -10 आहे. सो 3 इंटू -10 -30. आता रिक्वायर्ड इक्वेशन काय असतं आपल्याला माहिती आहे. देअरफॉर एकदा व्हॅल्यूज फाइंड करून घेतल्या अल्फा प्लस बीटा आणि अल्फा बीटाची, काय द्यायचं, देअरफॉर द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक equation with roots alpha and beta is, काय असतं रूट्स इक्वेशन बघा, x स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा x, जो फॉर्म्युला तुम्हाला पाठ करायला सांगितलाय मी, x स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा x प्लस अल्फा बीटा इज इक्वल टू 0. आता व्हॅल्यूज ऑलरेडी अल्फा प्लस बीटा आणि अल्फा बीटाच्या फाइंड केल्यात, त्या पुट करूया. देअरफॉर x स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा किती आहे बघा -7. सो मायनस ऑफ -7 इंटू x. बघा हे मायनस साइन ॲज इट इज आणि या अल्फा प्लस बीटाच्या ठिकाणी -7 सबस्टिट्यूट केलंय. हे बाहेरचं -7 ॲज इट इज प्लस अल्फा बीटा किती आहे सांगा -30 इज इक्वल टू 0. प्लस अल्फा बीटा किती आहे -30 इज इक्वल टू 0. सो x स्क्वेअर मायनस मायनस काय होणार बघा, हे प्लस 7x मायनस मायनस प्लस आणि 7x प्लस मायनस काय होणार -30 इज इक्वल टू 0. हे मायनस मायनस प्लस 7x झालं. ही मायनस साइन ॲज इट इज इथं अल्फा प्लस बीटा -7 आहे. सो तो -7 ब्रॅकेट मध्ये लिहिला, हे बाहेर x लिहिलं. हे मायनस मायनस प्लस 7x, हे प्लस आणि अल्फा बीटा -30 आहे. सो हे -30 ब्रॅकेट मध्ये लिहिलं. प्लस मायनस काय झालं -30 इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो हे आपलं रिक्वायर्ड इक्वेशन आहे. आता क्वेश्चन नंबर 3 कडे जाऊया आपण. क्वेश्चन नंबर 3 मी लिहितोय इथे हाफ अँड मायनस हाफ. काय दिलंय क्वेश्चन नंबर 3, हाफ अँड मायनस हाफ असे दोन रूट्स दिले आहेत. सो सिमिलर मॅनरने सॉल्व्ह करायचं आहे. हाफ अँड
मायनस हाफ असे दोन रूट्स दिलेले आहेत आपल्याला. सो काय तेच म्हणायचं प्रयत्न, लेट अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. देअरफॉर अल्फा किती असणार हाफ आणि बीटा किती असणार मायनस हाफ. अल्फा किती असणार हाफ, हे फर्स्ट रूटला अल्फा म्हणूया, सेकंड रूटला बीटाला काय म्हणूया मायनस हाफ म्हणूया. देअरफॉर सम ऑफ रूट्स काढून घेऊया. अल्फा प्लस बीटा हाफ प्लस मायनस हाफ. अल्फा प्लस बीटा म्हणजे हाफ प्लस, इथं प्लस आहे सो प्लस, आणि बीटाची व्हॅल्यू मायनस हाफ. प्लस मायनस मायनस होणार आहे, सो हाफ मायनस हाफ किती येणार 0. सम ऑफ रूट्स आला. आता प्रोडक्ट ऑफ रूट काढूया. अल्फा बीटा, अल्फा बीटा म्हणजे प्रोडक्ट ऑफ रूट किती येणार बघा, अल्फा इंटू बीटा हाफ इंटू मायनस हाफ. अल्फा हाफ आहे, बीटा किती आहे मायनस हाफ. सो अल्फा इंटू बीटा दॅट इज अल्फा बीटा किती येणार 1 इंटू मायनस 1 मायनस 1, 2 इंटू 2 खाली डिनॉमिनेटरला 4 येणार. सो हाफ इंटू मायनस हाफ किती आहे -1/4. 1 इंटू -1 -1 खाली डिनॉमिनेटरला 2 2 जागा आला 4. आता अल्फा प्लस बीटा आणि अल्फा बीटाची व्हॅल्यू फाइंड केली आहे. आता रिक्वायर्ड इक्वेशन आपण लिहिणार आहे. द रिक्वायर्ड quadratic equation with roots alpha and beta is, हा फॉर्म्युला पाठ करायचा आहे. with roots alpha and beta is x square minus in bracket alpha plus beta x plus alpha beta is equal to काय आला 0, is equal to काय आला 0. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. x square minus alpha plus beta किती आहे बघा 0 आहे. अल्फा प्लस बीटा किती आहे 0, सो 0 आणि हा x. अल्फा प्लस बीटाच्या ठिकाणी 0 सबस्टिट्यूट केले, ही मायनस साइन ॲज इट इज, प्लस अल्फा बीटा किती आहे बघा -1/4. सो अल्फा बीटाच्या ठिकाणी काय पुट केलंय -1/4, हे प्लस ॲज इट इज आहे बाहेर इथे. अल्फा बीटा ब्रॅकेट मध्ये लिहिलाय -1/4 आणि अल्फा प्लस बीटा 0 लिहिलाय. आता ही मिडल टर्म ॲब्सेंटच आहे बघा, कारण कोएफिशियंट 0 आहे. 0 × x 0च होणार आहे. सो ही मिडल टर्म लिहायची गरज नाही, फक्त काय लिहूया हा x² राईट, आणि हा प्लस मायनस काय होणार -1/4 इज इक्वल टू 0. हे प्लस मायनस काय होणार -1/4 इज इक्वल टू 0. ही मिडल टर्म लिहायची गरज नाही, कारण त्याचा कोएफिशियंट 0 आहे. 0 × x 0च होईल. ही मिडल टर्म ॲब्सेंट आहे, फक्त फर्स्ट टर्म प्रेझेंट आहे, लास्ट टर्म इथं प्रेझेंट आहे. ओके. आता तुम्हाला कॉन्स्टंट असा फ्रॅक्शन फॉर्म मध्ये नको असेल, हे प्लस मायनस -1/4 झालं. कॉन्स्टंट तुम्हाला असा फ्रॅक्शन फॉर्म मध्ये नको असेल तर क्रॉस मल्टिप्लाय करूया. 4 × x² 4x² मायनस इथे डिनॉमिनेटरला 1 आहे, 1 1 चा 1च राहणार आहे. डिवाइड बाय 1 × 4 4 इज इक्वल टू 0. या 4 ने तिकडे क्रॉस मल्टिप्लाय केले इकडे, तर 4 0 चा 0 होईल. सो काय राहील फक्त 4x² - 1 इज इक्वल टू 0. कारण हे 4 ने इकडे मल्टिप्लाय केलं तर 0 × 4 0 होईल. सो दिस इज आवर रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. समजलं? ओके. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन घेणार आहे, फोर्थ क्वेश्चन आहे 2 - √5 आणि 2 + √5. सो दोन रूट्स दिलेले आहेत आपल्याला फोर्थ क्वेश्चन मध्ये. पहिला रूट आहे 2 - √5 आणि दुसरा आहे 2 + √5. समजलं? आता बघा, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, जर याच्यातला एक रूट जरी दिला असता, म्हणजे तुम्हाला असं म्हटलं असतं दॅट वन रूट इज 2 - √5 अँड फ्रेम द इक्वेशन. सो तुम्ही मला असं म्हणायचं नाही की सर तुम्ही मला एकच रूट दिलाय, दुसरं रूट दिलेलं नाहीये, त्यामुळे मी इक्वेशन तयार करू शकत नाही. लक्षात घ्या, मी तुम्हाला एक गोष्ट बोललो होतो की जेव्हा इरॅशनल रूट्स असतात तेव्हा ते एकमेकांचे कॉन्ज्युगेट असतात. म्हणजे अल्फा जर 2 - √5 असेल तर ऑब्व्हियसली बीटा 2 + √5 असतो. सो तो द्यायची गरज नाहीये, दिला नसता तरी पण मला सॉल्व्ह करता आला असता. इथं या क्वेश्चन मध्ये दिलेला आहे, पण दिला नसता तरी लक्षात घ्या, जर फक्त त्यांनी 2 - √5 दिला असता तर दुसरा 2 + √5 असणार, आणि जर फक्त 2 + √5 दिला असेल फक्त हा, तर पहिला कुठला असणार आहे 2 - √5 असणार आहे कंपल्सरी. का? कारण रूट्स जेव्हा इरॅशनल असतात तेव्हा ते एकमेकांचे कॉन्ज्युगेट असतात. एकमेकांचे काय असतात कॉन्ज्युगेट्स. लक्षात आलं? सो लक्षात ठेवा, इथं एक जरी दिला तरी तुम्हाला सॉल्व्ह करता आला पाहिजे, कारण एक दिला तर दुसरा त्याचा कॉन्ज्युगेट असतो. So if alpha is given 2 - √5, then beta will be obviously 2 + √5. Or if alpha is given 2 + √5, then beta will be obviously 2 - √5. Got it? So इथे दोन्ही दिलेत, so no issues about it. But लक्षात ठेवा, असा ट्रिकी क्वेश्चन पडू शकतो. Let alpha and beta be the roots of quadratic equation. First step as it is म्हटलं, मग अल्फा कोणाला म्हणूया 2 - √5. अल्फा कोणाला म्हणूया फर्स्ट म्हणला 2 - √5 and बीटा या सेकंड म्हणला 2 + √5.
अल्फा 2 मायनस रूट 5 फर्स्ट वन, बीटा सेकंड 2 प्लस रूट 5. आता सम ऑफ रूट्स फाइंड करून घेऊया. सम ऑफ रूट्स म्हणजेच अल्फा प्लस बीटा इज ऍडिशन ऑफ 2 मायनस रूट 5 प्लस 2 प्लस रूट 5. दोन्ही रूट्सची ऍडिशन केली बघा. अल्फा कोण आहे 2 मायनस रूट 5 प्लस बीटा कोण आहे 2 प्लस रूट 5. ओके, सो दोघांची ऍडिशन केल्यानंतर साइन्स काय बदलणार नाहीये. ब्रॅकेट्स काढून घेतो मी, साइन्स बदलणार नाही, प्लस नाही, पुढचं सगळं सेमच राहणार आहे. हे मायनस रूट 5 प्लस रूट 5 काय होणार आता कॅन्सल, आणि 2 प्लस 2 किती येणार 4. सो सम ऑफ रूट्स किती आली 4. मायनस रूट 5 प्लस रूट 5 कॅन्सल झाला, 2 प्लस 2 किती आला 4. सो सम ऑफ रूट्स 4 आहे. आता आपण प्रोडक्ट ऑफ रूट काढून घेऊया. म्हणजे काय काढून घेऊया अल्फा इंटू बीटा. सो अल्फा इंटू बीटा प्रोडक्ट ऑफ रूट किती येणार, अल्फा किती आहे आपला 2 मायनस रूट 5 फर्स्ट ब्रॅकेट, आणि सेकंड ब्रॅकेट मध्ये बीटा लिहून घेऊया 2 प्लस रूट 5. आता प्रोडक्ट कशी काढायची बघा, तर हे a मायनस बी इंटू a प्लस बी चा फॉर्म्युला आहे. a मायनस बी a प्लस बी. बघा दोन्हीकडे a सेम आहे बघा, इथे 2 आहे इथे 2 आहे, दोन्हीकडे b सेम आहे रूट 5 फक्त मिडल साइन बदलली मायनस प्लस. ओके, सो a मायनस बी इंटू a प्लस बी काय असतो a स्क्वेअर. a स्क्वेअर म्हणजे कुणाचा स्क्वेअर येणार, a कोण आहे आपला इथे 2 स्क्वेअर मायनस b स्क्वेअर म्हणजे रूट 5 चा स्क्वेअर. सो कुठला फॉर्म्युला वापरला a मायनस बी इंटू a प्लस बी चा प्रोडक्ट काय असतो a चा स्क्वेअर मायनस b चा स्क्वेअर. इथं a 2 आहे आणि b कोण आहे रूट 5 आहे. समजलं. सो 2 चा स्क्वेअर किती आला 4 मायनस इथं स्क्वेअर रूट काय होणार कॅन्सल, रूट 5 चा स्क्वेअर स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल म्हणजे 5 राहणार फक्त. 4 मायनस 5 किती आला मायनस 1. 4 मायनस 5 किती आला मायनस 1. ओके, सो द रिक्वायर्ड क्वाड्रेटिक इक्वेशन विथ रूट्स अल्फा अँड बीटा इज, हे ऍज इट इज लिहून घ्यायचं इक्वेशन, आणि आता ह्याच्यामध्ये व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करूया आपण. सो इक्वेशन काय आहे, द रिक्वायर्ड क्वाड्रेटिक इक्वेशन विथ रूट्स अल्फा अँड बीटा इज एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा इंटू एक्स प्लस अल्फा बीटा इक्वल टू 0. हे इक्वेशन लिहिणं गरजेचं आहे. याला मार्क्स असतात, डिरेक्टली सबस्टिट्यूशन करायचं नाही. आता सबस्टिट्यूशन करूया. एक्स स्क्वेअर मायनस अल्फा प्लस बीटा किती आहे बघा 4 आहे, अल्फा प्लस बीटा 4 आहे. सो 4 आणि हा एक्स, सो अल्फा प्लस बीटाच्या ठिकाणी 4 सबस्टिट्यूट केले आहे. सो हे 4 सबस्टिट्यूट झाला, हा x लिहिला प्लस अल्फा बीटाच्या ठिकाणी काय सबस्टिट्यूट करायचं आहे -1 ब्रॅकेट मध्ये -1 इक्वल टू 0, कारण ही बाहेर प्लस साइन आहे बघा इथे. ओके, सो अल्फा बीटा ब्रॅकेट मध्ये लिहिला -1. सो काय येणार x स्क्वेअर मायनस 4x प्लस मायनस काय होणार -1 इज इक्वल टू 0, प्लस मायनस -1 इक्वल टू 0 इज द रिक्वायर्ड क्वाड्रेटिक इक्वेशन. सो क्वेश्चन नंबर 5 नोट डाउन केलाय बघा, मी रीड करतोय. सम ऑफ द रूट्स ऑफ अ क्वाड्रेटिक इक्वेशन इज डबल देअर प्रोडक्ट्स. रिलेशन दिलेलं आहे सम ऑफ रूट्स मध्ये आणि प्रोडक्ट मध्ये. म्हणजे कंडिशन काय दिली आहे बघा, सम ऑफ द रूट्स ऑफ अ क्वाड्रेटिक इक्वेशन इज म्हणजे इक्वल टू साइन, बरोबर. सो सम ऑफ रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन दॅट इज अल्फा प्लस बीटा सम ऑफ रूट असतो. इज म्हणजे काय सांगा इक्वल टू डबल देअर प्रोडक्ट. म्हणले डबल म्हणजे काय ट्वाइस ना, डबल म्हणजे काय ट्वाइस देअर प्रोडक्ट म्हणजे अल्फा इंटू बीटा. सो ही कंडिशन दिली आहे, या कंडिशनचा यूज करून एका इक्वेशन मधला अननोन फाइंड करायचा. म्हणजे कंडिशन काय दिली आहे, सम ऑफ द रूट्स म्हणजे अल्फा प्लस बीटा. जर अल्फा बीटा माझे दोन रूट्स असतील तर सम ऑफ रूट्स काय येणार अल्फा प्लस बीटा. इज म्हणजे इक्वल टू साइन, डबल म्हणजे 2 टाइम्स, 2 टाइम्स कोणाच्या देअर प्रोडक्ट म्हणजे काय सांगा अल्फा बीटा. ओके, सो युजिंग दिस कंडिशन वी आर गोइंग टू फाइंड. आता ही कंडिशन कोणासाठी दिलेली आहे, तर या इक्वेशन साठी दिली आहे. इक्वेशन काय मेन्शन केलंय, एक्स स्क्वेअर मायनस 4kx प्लस k प्लस 3 इज इक्वल टू 0. या इक्वेशन साठी दिलेली आहे. तर या इक्वेशन साठी दिली आहे आणि याच्यातला एक अननोन आहे. कोण आहे अननोन, तो k, तो आपल्याला फाइंड करायचा. सो लेट अस गो टू फाइंड बाय युजिंग दिस कंडिशन. आता बघा काय म्हणणार आहे मी स्टार्टिंगला, द गिवन इक्वेशन इज, इक्वेशन काय दिलेलं आहे, एक्स स्क्वेअर मायनस 4kx प्लस k प्लस 3 इज इक्वल टू 0. कंपेयरिंग विथ, कशावर कंपेयर करूया, ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0, याच्यावर कंपेयर करूया. कंपेयर केल्यावर बघा एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट म्हणजेच a, इथं किती आहे बघा, एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 आहे. सो a ची व्हॅल्यू 1 आहे. a म्हणजे एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट, एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट इथे किती आहे 1, सो 1 आहे. b म्हणजे x चा कोएफिशियंट, x चा कोएफिशियंट, x ची एकच टर्म आहे बघा इथे लक्षात घ्या. b म्हणजे x चा कोएफिशियंट
मग बी म्हणजे एक्सचा कोएफिशियंट इथं किती आहे, निगेटिव्ह साइन पण घ्यायला विसरायची नाही, -4k समजलं. आणि सी म्हणजे हे टोटलच आहे बघा, हे संपूर्ण सी आहे, कारण के पण कॉन्स्टंट आहे आणि 3 पण कॉन्स्टंट आहे. या के मध्ये पण एक्स नाहीये आणि या 3 मध्ये पण एक्स नाहीये, म्हणजे सी हा संपूर्ण कॉन्स्टंट आहे. तो संपूर्ण कॉन्स्टंट किती आहे, k+3 समजलं. सो ए म्हणजे x² चा कोएफिशियंट 1, बी म्हणजे x चा कोएफिशियंट -4k, x चा कोएफिशियंट कोण आहे -4k, आणि सी म्हणजे हा टोटल कॉन्स्टंट आहे k+3, ही पूर्ण टर्म कॉन्स्टंटची, कारण 3 पण कॉन्स्टंट आहे आणि k पण कॉन्स्टंट आहे. सो k+3 टोटल कॉन्स्टंट आहे, लक्षात आलं. आणि x चा जो कोएफिशियंट आहे b, तो इथं x ची एकच टर्म आहे, त्याचा कोएफिशियंट कोण आहे -4k, सो b -4k. आणि x² चा कोएफिशियंट a, तसं x² चा कोएफिशियंट इथं किती आहे 1. आता आपण काय म्हणूया कंपॅरिझन झाल्यानंतर, लेट अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. लेट अल्फा अँड बीटा बी द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. ओके, मग सम ऑफ रूट काढून घेऊया, अल्फा प्लस बीटा, सम ऑफ रूट्स. अल्फा बीटा दोन रूट्स कन्सिडर केले, मग सम ऑफ रूट्स अल्फा प्लस बीटा काय असतो सांगा, -b/a फॉर्म्युला माहिती आहे आपला. अल्फा प्लस बीटा काय असतो, -b/a, म्हणजेच किती येणार, मायनस ऑफ b किती आहे बघा इथे -4k, -4k फॉर्म्युला आहे, मायनस ऑफ b किती आहे -4k अपॉन a म्हणजे किती आहे 1 आहे, a किती आहे 1. सो मायनस ऑफ -4k काय येणार +4k डिवाइड बाय 1 आहे, कशालाही 1 ने डिवाइड केलं तो नंबर तसाच राहणार आहे. सो हा आला आपला सम ऑफ रूट, अल्फा प्लस बीटा किती आला 4k. आता प्रोडक्ट ऑफ रूट काढून घेऊया, म्हणजे अल्फा बीटा काढून घेऊया. मग अल्फा बीटा किती येणार बघा, c अपॉन a. प्रोडक्ट ऑफ रूट इज अल्फा बीटा इज इक्वल टू c अपॉन a, अल्फा इंटू बीटा इज c बाय a, प्रोडक्ट ऑफ रूट. आता c कोण आहे बघा आपला k+3, c किती आहे k+3 अपॉन a किती दिलेला आहे बघा 1, a किती दिलेला आहे 1. सो c इज इक्वल टू k+3 आणि a इज इक्वल टू 1 फाइंड केलं आपण. सो k+3 अपॉन 1 म्हणजेच किती येणार k+3, अल्फा इंटू बीटा किती आला k+3. सो आपण अल्फा प्लस बीटा काढून घेतलेला आहे 4k आणि अल्फा इंटू बीटा काढून घेतला आहे k+3. आता कंडिशन काय होती बघा, क्वेश्चन रीड करतोय परत. सम ऑफ द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन इज डबल देअर प्रोडक्ट. So from given condition, sum of roots म्हणजे काय, अल्फा प्लस बीटा, सम ऑफ रूट्स ऑफ अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इज म्हणजे काय इक्वल टू साइन, डबल म्हणजे काय ट्वाइस, डबल देअर प्रोडक्ट म्हणजे काय डबल अल्फा इंटू बीटा, समजलं. सो हे रद्द करून घेतोय मी. सो याच्यानंतर हे सॉल्व करायचं आहे. सो फ्रॉम गिवन कंडिशन अल्फा प्लस बीटा सम ऑफ रूट्स इज म्हणजे इक्वल टू ट्वाइस प्रोडक्ट ऑफ रूट्स म्हणजे ट्वाइस अल्फा इंटू बीटा. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. अल्फा प्लस बीटा किती आहे आपला बघा 4k, अल्फा प्लस बीटा किती आहे 4k फाइंड करून घेतलेलं आहे आपण अल्फा प्लस बीटा 4k. ओके, आणि 2 इंटू अल्फा बीटा पण फाइंड केलाय किती आहे k+3. सो 2 इंटू ब्रॅकेट अल्फा बीटा किती आहे सगळा k+3, टोटलला ब्रॅकेट घालायचा कारण 2 दोघा सगळ्यांना मल्टिप्लाय 2 करायचं, फक्त k ला नाही मल्टिप्लाय करायचं. k+3 हा टोटल अल्फा बीटा आहे, समजलं. सो ब्रॅकेट घालायचं. सो 4k इज इक्वल टू 2 ने मल्टिप्लाय करूया किंवा 2 ने इकडे डिवाइड केलं तरी चालेल, एकच मिनिंग आहे. सपोज मी 2 ने इकडे डिवाइड करतो, सो 4k अपॉन 2 इज इक्वल टू इकडे फक्त k+3 राहणार कारण हा 2 इकडे डिवाइड झाला. 4k अपॉन 2 किती आला 2k इज इक्वल टू k+3, 2k इज इक्वल टू k+3. आता k इकडे आला म्हणजे 2k मायनस k इज इक्वल टू 3 राहिला फक्त, बरोबर. मग 2k मायनस k किती आहे 1k म्हणजेच k. 4k अपॉन 2k हा k प्लस आहे, तो इकडे आल्यानंतर मायनस k झाला. 2k मायनस k म्हणजे 2x मायनस x, 2x मायनस x 1x असतो. मग 2k मायनस k किती असणार 1k, इथं 1 लिहायची गरज नाहीये. इज इक्वल टू किती आला 3. देअरफॉर रिराइट करून बॉक्स करूया, k ची व्हॅल्यू किती आली 3. The unknown k is 3 आपण फाइंड केला आहे. क्वेश्चन नंबर 6 सॉल्व करूया आपण आता. काय दिलं बघा, मी रीड करतोय. अल्फा कॉमा बीटा आर रूट्स ऑफ y² minus 2y minus 7 is equal to 0. Find first one alpha square plus beta square and second one alpha cube plus beta cube.
Okay, so alpha beta are the roots of equation y square minus 2y minus 7 is equal to 0, and we are going to find first one alpha square plus beta square या टर्मची व्हॅल्यू आणि सेकंड वन अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब या टर्मची व्हॅल्यू कशी फाइंड करायची लक्ष द्या. द गिवन इक्वेशन इज मेंशन करून घेऊया. The given equation is y square minus 2y minus 7 is equal to 0. Standard form मध्येच दिलेला आहे. Comparing करूया directly. So comparing with ax square plus bx plus c is equal to 0. x square म्हणजे इथं y square आहे आणि x म्हणजे इथं y आहे, बरोबर. x square चा कोएफिशिएंट कोण आहे a आणि इथं y square चा कोएफिशिएंट कोण आहे 1. Therefore a equal to 1 आला. b म्हणजे x चा कोएफिशिएंट आहे म्हणजेच y चा कोएफिशिएंट आहे. किती आहे y चा कोएफिशिएंट -2. सो b ची व्हॅल्यू आहे -2 आणि कॉन्स्टंट c जो आहे c किती आहे -7. सो मायनस साइन घ्यायला विसरायची नाही. -7 c आहे bx चा कोएफिशिएंट -2. आता अल्फा बीटा बी द रूट्स लेट करायची गरज नाही, त्यांनी स्वतःच दिलंय अल्फा बीटा आर द रूट्स. सो काय लिहितोय बघा, अल्फा बीटा आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन हे त्यांनीच मेन्शन केलेलं आहे. सो लेट करायची गरज नाहीये. जसं बाकीच्या वेळेस आपण काय केलं, जर दिलं नसतील तर लेट म्हटलं होतं, इथं तसं म्हणायची गरज नाही. अल्फा बीटा आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन गिवनचाच पार्ट आहे. मग आता सम ऑफ रूट्स काढून घेऊया. अल्फा प्लस बीटा म्हणजे सम ऑफ रूट्स किती असणार आहे बघा. अल्फा प्लस बीटा -b बाय a. अल्फा प्लस बीटाचा फॉर्म्युला काय -b बाय a म्हणजे काय येणार बघा, -2 अपॉन a किती आहे 1. बघा b किती आहे -2 राईट. सो -2 अपॉन a ची व्हॅल्यू किती आहे 1. सो हा मायनस साइन ऍज इट इज आणि b स्वतः मायनस असल्यामुळे ब्रॅकेट मध्ये लिहिलं आहे. खाली a1 आहे. निगेटिव्ह काय होणार पॉझिटिव्ह. सो मायनस +2 अपॉन 1. 2 अपॉन 1 म्हणजे 2च येणार ना. 1 न कशाला डिवाइड केलं तेच राहतं. सो अल्फा प्लस बीटा किती येणार 2. सो अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फाइंड करून घेतली आपण 2 आलेली आहे. आता प्रोडक्ट ऑफ रूट फाइंड करून घेऊया. अल्फा इंटू बीटा काय असतो फॉर्म्युला प्रोडक्ट ऑफ रूटचा, अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू c बाय a. काय असतो c बाय a. आता c किती दिलाय आपल्याला बघा -7 दिलेलं आहे. c किती दिलाय -7. सो -7 अपॉन a किती आहे 1 आहे. a किती आहे 1. सो -7 अपॉन 1 -7. सो मी अल्फा प्लस बीटा काढला, अल्फा बीटा काढला राईट. बट मला जे फाइंड करायचं ते काय वेगळंच आहे. मला जे फाइंड करायचं ते एक्सप्रेशन्स काय आहेत बघा. फर्स्ट आहे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर मला फाइंड करायचं आहे. सो हा मला फर्स्ट फाइंड करायचा आहे अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. आता आपण काही आयडेंटिटीज मगाशी प्रूव्ह करून घेतल्या होत्या लेक्चर मध्ये. त्या आयडेंटिटीजचा यूज करून आपण अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर काढू शकतो. आठवत असेल तुम्हाला आयडेंटिटी अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर काय असतो. फर्स्ट फॉर्म्युला होता हा अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर -2 अल्फा बीटा. जे 4 आयडेंटिटीज मी मेन्शन केल्या होत्या बॉक्स मध्ये, जे प्रूव्ह करून दाखवल्या मी डिराइव्ह केलं होता, त्यातली पहिली आयडेंटिटी इथे यूज करायची आहे कारण की मला अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरचा आन्सर काढायचा आहे. सो अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर काय असतो अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर -2 अल्फा बीटा. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करूया. अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू किती आहे बघा 2 आहे. अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू किती आहे 2 आहे. सो 2 चा स्क्वेअर -2 अल्फा बीटा म्हणजे 2 हा ऍज इट इज. अल्फा बीटाची व्हॅल्यू किती आहे -7. सो हा मायनस साइन हा 2 ऍज इट इज आणि अल्फा बीटाच्या ठिकाणी काय पुट केला -7 ब्रॅकेट मध्ये लिहा बाहेर मायनस साइन. ओके. सो 2 चा स्क्वेअर किती येणार 4. 2 चा स्क्वेअर 4 ही -2 आणि हा अल्फा बीटा -7. मायनस मायनस काय झाला प्लस. प्लस 2 7 चा किती आला 14. निगेटिव्ह पॉझिटिव्ह आणि 2 7 चा 14. सो 4 + 14 किती आला 18. देयरफॉर बॉक्स करूया फायनली अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. सो फर्स्ट सब क्वेश्चन होता त्याचा आन्सर आपण फाइंड केलं ते किती आलेलं आहे 18. कळलं. आता सिमिलरली आपण सेकंड आयडेंटिटी वापरणार आहे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबची. ती पण आपण मगाशी डिराइव्ह केली होती. अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबची आयडेंटिटी वापरणार आहे मी आणि त्याचा आन्सर फाइंड करणार आहे. सो बघा आयडेंटिटी तुम्हाला आठवत असेल ती लिहून घेतोय मी. तर आता सेकंड आयडेंटिटी जी फाइंड करायचं आहे मला, ती सेकंड आयडेंटिटी वरून मला त्याचा फॉर्म्युला आठवतोय. तो फॉर्म्युला काय लिहिला होता मगाशी डिराइव्ह करून अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल क्यूब -3 अल्फा बीटा इंटू अल्फा प्लस बीटा.
सो दिस वॉज द सेकंड आयडेंटिटी. फर्स्ट आहे ती विचारली होती, सो त्याचा फॉर्म्युला वापरून ती काढली. सेकंड आयडेंटिटी नोट डाऊन केली, त्याची पण गरज आहे इथे, कारण की सेकंड तोच अननोन आहे अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. सो अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब काय असतो, अल्फा प्लस बीटा होल क्यूब मायनस 3 अल्फा बीटा इंटू अल्फा प्लस बीटा. सो आता व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करूया. अल्फा प्लस बीटा किती आहे, 2 आहे बघा, मग अशीच फाइंड केलं आपण, 2 आहे. ओके, सो अल्फा प्लस बीटा इज 2, सो 2 क्यूब येणार इथे. अल्फा प्लस बीटा 2 आहे, सो 2 क्यूब मायनस, सी साइन मायनस इथे येणार बघा, आहे तशी मायनस. सो मायनस 3, हे 3 ॲज इट इज. आता अल्फा बीटा म्हणजे प्रोडक्ट आहे बघा, हा 3 ॲज इट इज, मायनस ॲज इट इज. अल्फा बीटा म्हणजे प्रोडक्ट किती आहे, -7. सो बघा अल्फा बीटा इथं -7 सबस्टिट्यूट केलेलं मी ब्रॅकेट मध्ये टाकलं, कारण की निगेटिव्ह साइन आहे त्याला, आणि हा -3 ॲज इट इज आहे बाहेर इथे. ओके, सो दिस अल्फा बीटा इज रिटन इन ब्रॅकेट -7 अँड अल्फा प्लस बीटा, हा अल्फा प्लस बीटा हा पण ब्रॅकेट मध्ये फॉर्म्युलाच्या टाइप मध्ये. सो इथं ब्रॅकेट टाकला बघा, हा ब्रॅकेट इथं आला. अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू किती फाइंड केली आपण, 2. सो इथं 2 सबस्टिट्यूट केलं. समजलं. आता सॉल्व्ह करूया. 2 चा क्यूब किती आला, 8. 2 चा क्यूब 8. मायनस मायनस काय आला सांगा, प्लस. मायनस मायनस प्लस, बरोबर. आणि या सगळ्यांचा प्रोडक्ट आहे, मल्टिप्लिकेशन आहे सगळ्यांची. मायनस मायनस प्लस झाला. 3 7 जा 21, 3 7 जा 21, 21 2 जा 42. समजला. 2 चा क्यूब किती, 8. मायनस मायनस इथं काय झाला, प्लस साइन झाली. 3 7 जा 21, 21 2 जा 42. सो 8 प्लस 42 किती आला, 50. सो रिराइट करून बॉक्स करूया. देयरफॉर अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू 50. हे आपलं फायनल आन्सर आहे, त्याला बॉक्स करूया. सो 2 अननोन्स विचारले होते, एक अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर ची व्हॅल्यू विचारली, ती फाइंड केली आपण युजिंग द आयडेंटिटी. आणि सेकंड वन अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब ची व्हॅल्यू विचारली होती, ती पण आपण आयडेंटिटी यूज करून फाइंड केलेली आहे. क्वेश्चन नंबर 7 मी नोट डाऊन केला इथे एक्सरसाइज मधला. काय दिलंय बघा, द रूट्स ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आर रियल अँड इक्वल, फाइंड के. तुम्हाला क्वेश्चन वरूनच समजलं पाहिजे की काय करायचं आहे. रूट्सचं नेचर दिलंय बघा, रूट्सचं नेचर रियल अँड इक्वल आहे. आता मला सांगा, रूट्सचं नेचर रियल अँड इक्वल कधी असतं, जेव्हा डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू 0 असते. कारण की रूटचं नेचर रियल आणि इक्वल दिलंय, म्हणजे मला यूज डिस्क्रिमिनंटचाच करायला लागणार, म्हणजेच डेल्टा 0 असणार. डेल्टा किती असणार, 0. म्हणजे जेव्हा डेल्टा b² - 4ac 0 असतो, तेव्हाच रियल आणि इक्वल रूट्स भेटतात. आता त्यांनीच मेन्शन केलंय की दिलेले इक्वेशन जे आहे, 2 इक्वेशन दिले, त्यातलं फर्स्ट मी नोट डाऊन केलंय. दोघांसाठी रूट्स रियल आणि इक्वल आहेत आणि अननोन फाइंड करायचं आपल्याला. जसं हे फर्स्ट इक्वेशन मी नोट डाऊन केलंय, 3y² + ky + 12 = 0. या इक्वेशन मध्ये y चा कोएफिशिएंट k दिलाय बघा, अननोन आहे, तो माहित नाही मला, तो फाइंड करायचा आहे, फाइंड k म्हटलंय. आणि तो फाइंड करण्यासाठी नेसेसरी कंडिशन काय दिली आहे, द रूट्स आर रियल अँड इक्वल. आता तुम्हाला माहिती आहे रूट्स रियल आणि इक्वल आहे, म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू काय असली पाहिजे, 0. सो आपण डेल्टा काढून घ्यायचा आणि तो 0 ला इक्वेट करायचा. का डेल्टा काढून घ्यायचा, कारण की डेल्टा बद्दलच बोललं गेलंय. कंडिशनच ती आहे की रूट्स रियल आणि इक्वल आहेत, म्हणजे डेल्टा इक्वल टू 0 असणार आहे. आणि त्यासाठी आपण पहिल्यांदा डेल्टा काढणार आणि तो डेल्टा आपण काढल्यानंतर तो इक्वल टू 0 सबस्टिट्यूट करणार. ओके, बघा मी कसं सॉल्व्ह करतोय. सो हे गिवन इक्वेशन आहे, ह्याला कंपेअर करूया. कंपेअरिंग विथ ax² + bx + c = 0. कंपेअर केल्यावर x² म्हणजे इथं y² आहे. x² म्हणजे कोण आहे, y². x² चा कोएफिशिएंट a आहे, मग y² चा कोएफिशिएंट a किती आहे, 3. b म्हणजे x चा कोएफिशिएंट b आहे, म्हणजेच y चा कोएफिशिएंट कोण आहे, तो +k, म्हणजे k लिहूया आपण. x चा कोएफिशिएंट b आहे, म्हणजे y चा कोएफिशिएंट k लिहूया. आणि c जो आहे तो किती आहे, 12. c किती आहे, 12. सो x² चा कोएफिशिएंट a 3 आहे, x चा कोएफिशिएंट b k आहे, आणि c हा इथं कॉन्स्टंट किती दिलेला आहे, 12 दिलेला आहे. ओके, आता आपण b² - 4ac म्हणजे डिस्क्रिमिनंट काढूया. डिस्क्रिमिनंट का डिस्क्रिमिनंट काढणार आहे मी इथे, कारण नेचर ऑफ रूट बद्दल बोललेलं आहे. नेचर ऑफ रूट रियल आणि इक्वल आहे, सो त्याचाच यूज करायला लागणार मला. सो डेल्टा काढून घेतो, b² - 4ac = डेल्टा, आणि b² - 4ac काय येणार, b चा स्क्वेअर म्हणजे k चा स्क्वेअर, bk दिलाय बघा इथे. ओके, सो bk फाइंड झालाय आपला कंपेअरिंग करून. y चा कोएफिशिएंट k आहे, म्हणजेच bk आहे. b चा स्क्वेअर म्हणजे k चा स्क्वेअर -4 इंटू a किती आहे बघा, 3. a आहे 3 आणि c किती आहे, 12. सो बघा 4a, a 3 आहे, c किती आहे, 12. सो k² - 4 3 जा 12 बघा, 4 3 जा 12, 12 12 किती आला, 144.
12 12 जा किती आला 144. सो k चा स्क्वेअर k स्क्वेअर मायनस 4 3 जा 12 12 12 जा 144. सो k स्क्वेअर मायनस 144. This is the value of delta, but as it is mentioned in the condition, but the quadratic equation has real and equal roots. आपल्याला दिलेलं आहे त्यांनी की रियल अँड इक्वल रूट्स आहेत. कोणाला रियल अँड इक्वल रूट्स आहेत? दिलेल्या क्वाड्रॅटिक इक्वेशनला. क्वेश्चन मध्ये क्लिअरली मेन्शन्ड आहे की इट हॅज रियल अँड इक्वल रूट्स. मला सांगा रियल आणि इक्वल रूट्स आहेत म्हणजे डेल्टा किती असला पाहिजे 0. देयरफॉर डेल्टा इज इक्वल टू 0च असला पाहिजे, कारण रियल आणि इक्वल रूट साठी डेल्टा 0 असतो. b स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू 0 असते. आणि डेल्टा आपण काढून घेतला बघा k च्या भाषेमध्ये. k च्या भाषेमध्ये k च्या टर्म्स मध्ये डेल्टाची व्हॅल्यू किती आली आहे? k स्क्वेअर मायनस 144. सो डेल्टा सबस्टिट्यूट केला k स्क्वेअर मायनस 144 इक्वल टू साइन आणि हे 0 ॲज इट इज. समजलं? डेल्टा 0 आहे म्हणजे डेल्टाची व्हॅल्यू फाइंड केली आहे मी. किती आहे? k स्क्वेअर मायनस 144. आणि डेल्टा का 0 आहे? बिकॉज इट इज द गिवन कंडिशन दॅट द क्वाड्रॅटिक इक्वेशन हॅज रियल अँड इक्वल रूट्स, म्हणून डेल्टा 0 आहे. मग डेल्टाची काढलेली व्हॅल्यू k च्या भाषेतली इथं सबस्टिट्यूट केली इक्वल टू 0. आता हे सॉल्व्ह करूया आपण. डायरेक्टली मायनस 144 तिकडे घेतलं आणि स्क्वेअर रूट घेतलं तरी चालेल किंवा फॅक्टर्स पाडले तरी चालतील. लाईक बघा k स्क्वेअर मायनस 144 ला लिहायचं 12 स्क्वेअर इज इक्वल टू 0. 144 12 चा परफेक्ट स्क्वेअर आहे, तुम्हाला पण माहिती आहे बरोबर. सो k स्क्वेअर मायनस 144 म्हणजे 12 चा स्क्वेअर. मग आता a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर बरोबर. k म्हणजे a आहे आणि 12 म्हणजे b आहे. सो a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर चे दोन फॅक्टर, एक आहे k मायनस 12 आणि एक आहे k प्लस 12 इज इक्वल टू 0. म्हणजे k मायनस 12 इक्वल टू 0. दोन फॅक्टरचा प्रोडक्ट 0 आहे. मग k मायनस 12 इक्वल टू 0 और k प्लस 12 इक्वल टू 0. म्हणजे k इज इक्वल टू मायनस 12 तिकडे गेल्यावर काय होणार? प्लस 12 और k तिकडे गेल्यावर प्लस 12 तिकडे गेल्यावर मायनस 12. म्हणजे k इक्वल टू 12 and k इक्वल टू मायनस 12 आर द टू पॉसिबल आन्सर्स ऑफ द अननोन k. सो हे आन्सर शेवटी लिहायचं बॉक्स करायचं त्याला. k काय असू शकतं? 12 और मायनस 12. हे दोन आन्सर्स असू शकतात अननोन k चे. कसे फाइंड केले अननोन k चे आन्सर्स? दिलेल्या कंडिशन वरून. काय होती दिलेली कंडिशन? द रूट्स ऑफ इक्वेशन आर रियल अँड इक्वल. रूट्स बद्दल बोलले, नेचर बद्दल बोलले म्हणजे काय काढून घेतला? डिस्क्रिमिनंट डेल्टा काढून घेतला. डेल्टा कोणाच्या टर्म्स मध्ये आला? k च्या, कारण b च्या ठिकाणी k दिला होता त्यांनी. सो k च्या टर्म्स मध्ये आला. आणि ही डेल्टा कशाला सबस्टिट्यूट केली? 0 ला. का सबस्टिट्यूट केली 0 ला? बिकॉज b स्क्वेअर मायनस 4ac हा 0 असतो जर रूट्स रियल अँड इक्वल असतात. आणि मग सिम्प्लिफाय करत गेलो. बऱ्याच वेळेस मुलं इथे डायरेक्ट पण करू शकतात. म्हणजे बघा हे फॅक्टरायझेशन सॉल्व्ह न करता या स्टेप नंतर तुम्ही डायरेक्टली k स्क्वेअर इज इक्वल टू मायनस 144 तिकडे नेला 144 झाला. टेकिंग स्क्वेअर रूट्स म्हणायचं. टेकिंग स्क्वेअर रूट्स k इज इक्वल टू किती लिहायचा? प्लस मायनस रूट 144. देयरफॉर k इज इक्वल टू प्लस मायनस 12 असं लिहिलं तरी चालेल. प्लस 12 आणि मायनस 12 म्हणजे असे फॅक्टरायझेशन करायची गरज नाही. डायरेक्ट मायनस 144 तिकडे नेला प्लस 144 झाला आणि टेकिंग स्क्वेअर रूट्स टेक स्क्वेअर रूट्स म्हणायचं k इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट 2 असतात लक्षात घ्या. प्लस मायनस रूट 144 प्लस मायनस रूट 144 म्हणजे किती आला? प्लस मायनस 12. हे इथं चालतं. पण मी तुम्हाला काय बोललोय फॅक्टरायझेशनच्या प्रॉब्लेम्स मध्ये जर त्यांनी म्हटलं असेल फॅक्टराइज करा तर असं डिरेक्ट करायचं नसतं. कंपल्सरी हे असं a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर वापरायचं. सो इथं तुम्ही दोन्ही वापरू शकता. असं वापरा किंवा तसं वापरा. फायनल आन्सर प्लस मायनस 12 असणार आहे. समजलंय? आता आपण सेम तोच कंडिशन दिलेली आहे आणि सेकंड सब क्वेश्चन दिलाय तो नोट डाऊन करून घेणार आहे. सेकंड सब क्वेश्चन काय आहे बघा. कंडिशन तीच आहे. काय कंडिशन आहे? द रूट्स ऑफ इक्वेशन आर रियल अँड इक्वल अँड फाइंड द व्हॅल्यू ऑफ k. सो तो सब क्वेश्चन आहे क्वेश्चन 7th मधला. तो मी तो नोट डाऊन करतोय आणि ऍज इट इज सॉल्व्ह करणार आहे. सो सब क्वेश्चन सेकंड काय? kx इंटू x minus 2 kx into x minus 2 plus 6 is equal to 0. सो हा स्टँडर्ड फॉर्म मध्ये दिलेला नाही बघा. इथं तुम्हाला x स्क्वेअर कुठेच दिसत नाही. क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये x स्क्वेअर असतं, इथे x स्क्वेअर कुठेच दिसत नाही. सो याला पहिल्यांदा आपण स्टँडर्ड फॉर्म मध्ये कन्वर्ट करूया. कसं बघा, या kx ने हात मल्टिप्लाय करूया. kx into x kx स्क्वेअर kx into x kx स्क्वेअर मायनस इथे प्लस आहे प्लस मायनस मायनस kx into 2 2kx kx into minus 2 kx plus 6 is equal to 0. सो आता स्टँडर्ड फॉर्म मध्ये आले बघा. ही आहे x स्क्वेअर ची टर्म, ही आहे x ची टर्म आणि ही आहे कॉन्स्टंट ची टर्म.
सो पहिल्यांदा kx ने आत मल्टिप्लाय केलं आणि स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलं. आता कंपॅरिंग करूया. कंपॅरिंग विथ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. a ची व्हॅल्यू आहे k, b ची व्हॅल्यू आहे -2k. बघा a ची व्हॅल्यू म्हणजे x चा कोएफिशियंट कोण आहे इथं k आहे. b ची व्हॅल्यू म्हणजे x चा कोएफिशियंट -2k आहे बघा इथे -2k. आणि c किती आहे 6. c किती आहे इथे 6. समजलं. आता अल्फा बीटा चा यूज नाही करणार आहे आपण इथं. अल्फा बीटा वगैरे त्याचा काही संबंध नाहीये. इथं काय दिलंय रूट्स रियल आणि इक्वल म्हटलंय. रूट्स रियल आणि इक्वल म्हणजे कोणाचा वापर करायचा आहे डिस्क्रिमिनंटचा म्हणजे डेल्टाचा. मग b स्क्वेअर मायनस 4ac म्हणजे डेल्टा काढून घेऊया. डेल्टा इज इक्वल टू b स्क्वेअर मायनस 4ac दॅट इज इक्वल टू b स्क्वेअर म्हणजे -2k चा स्क्वेअर. b चा स्क्वेअर म्हणजे -2k. b -2k आहे बघा -2k स्क्वेअर -4 इंटू a किती आहे k -4 इंटू a किती आहे बघा k इंटू c किती आहे 6. c किती आहे 6. सो व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्या. का मी डिस्क्रिमिनंटच काढतोय मला डिस्क्रिमिनंट विचारलेलं नाहीये. बट द रूट्स आर रियल आणि इक्वल असं म्हटलेलं आहे. रूट्स रियल आणि इक्वल आहेत म्हणजे कोणाचा यूज करायचा आहे डिस्क्रिमिनंटचाच यूज करायचा आहे. कारण मला माहिती आहे रूट्स रियल आणि इक्वल असल्यानंतर डिस्क्रिमिनंट हा 0 असतो. सो आता डिस्क्रिमिनंट डेल्टा काढून घेतोय मी. b स्क्वेअर मायनस 4ac b चा स्क्वेअर म्हणजे -2k चा स्क्वेअर -4 a ची व्हॅल्यू k आणि c ची व्हॅल्यू 6 आहे. निगेटिव्ह 2k चा स्क्वेअर किती येणार 4k स्क्वेअर मायनसचा स्क्वेअर प्लस आणि 2k चा स्क्वेअर काय आला 4k स्क्वेअर आला. ओके सो -2k चा स्क्वेअर 4k स्क्वेअर -4 इंटू 6 किती आहे 24 आणि हा k ॲज इट इज. 4 इंटू 6 दोन नंबर्स आहेत नोन त्यांचा प्रोडक्ट घेतला 4 6 जा 24 आणि हा k ॲज इट इज. सो 4 इंटू k इंटू 6 किती आला 24k आणि -2k चा होल स्क्वेअर काय आला 4k स्क्वेअर. समजलं. आता कंडिशन आपली काय आहे तर द रूट्स ऑफ द इक्वेशन आर रियल अँड इक्वल. सो ते लिहितोय मी इथे बघा. इट्स गिवन दॅट the roots of quadratic equation are real and equal. आता मला सांगा रूट्स रियल आणि इक्वल आहेत म्हणजे डेल्टा इज इक्वल टू काय असला पाहिजे 0 ऑब्वियसली. कारण रूट्स रियल आणि इक्वल कंडिशन दिली आहे. मग डेल्टा म्हणजे b स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू किती असली पाहिजे 0. therefore डेल्टा शुड बी कंपल्सरी 0. आणि डेल्टाची व्हॅल्यू इन टर्म्स ऑफ k आपण काढून घेतली इथे. किती आहे ती बघा 4k स्क्वेअर -24k. ती तिथे सबस्टिट्यूट करूया म्हणजे काय येणार बघा 4k स्क्वेअर -24k इज इक्वल टू 0. कारण डेल्टा इन टर्म्स ऑफ k काढून घेतलाय k च्या भाषेत काढून घेतलाय तो किती होता 4k स्क्वेअर -24k इज इक्वल टू 0. समजलं. आता इथे काय करूया कॉमन काय निघते ते बघूया. कारण दोनच टर्म्स आहेत इथे बरोबर का. दोनच टर्म्स असेल तर फॅक्टरायझेशन कसं करायचं तर त्यांच्यातच कॉमन काढायचं. लाईक 4 आणि 24 मध्ये 4 कॉमन आहे आणि k स्क्वेअर आणि k मध्ये k कॉमन आहे. सो 4k इंटू ब्रॅकेट k -6 इज इक्वल टू 0. काय येणार बघा 4k इंटू ब्रॅकेट k -6 इज इक्वल टू 0. 4k कॉमन निघतोय बघा 4k इंटू k 4k स्क्वेअर आणि 4k इंटू 6 24k. समजलं. म्हणजेच आता 4 ने तिकडे डिवाइड करूया म्हणजे k इंटू k -6 इज इक्वल टू 0 डिवाइड बाय 4 0च असणार ना. या 4 ने तिकडे डिवाइड केलं 0 डिवाइड बाय 4 किती असणार 0. सो एक फॅक्टर आहे k आणि एक फॅक्टर आहे k -6. मी तुम्हाला काय बोललोय आपल्याला फॅक्टरायझेशन मध्ये पण असे प्रॉब्लेम्स होते. तिन्ही टर्म्स असतील तर a इंटू c घेऊन मिडल टर्म स्प्लिट करा. फक्त पहिला आणि शेवटचा टर्म असेल पहिला x स्क्वेअरचा आणि कॉन्स्टंटचा तर a स्क्वेअर मायनस b स्क्वेअरचा फॉर्म्युला ऍडजस्ट करायचा. आणि जर पहिले दोनच टर्म्स असतील म्हणजे x स्क्वेअरचा टर्म असेल आणि x चा टर्म असेल जसं इथं k स्क्वेअरचा आहे k चा आहे कॉन्स्टंट टर्मच नाहीये मग इथं डायरेक्टली या दोन टर्म मधूनच काहीतरी कॉमन काढायचं. जसं इथं या दोन टर्म मधून 4k कॉमन आहे. समजलं. आता 4 तिकडे पाठवला 0/4 0 आला. आता इथे हा एक लिनियर फॅक्टर आहे आणि हा एक लिनियर फॅक्टर आहे. या दोघांचा प्रोडक्ट 0 आहे म्हणजे इथं k तर 0 असला पाहिजे और k -6 0 असला पाहिजे. k into k -6 0 आहे. दॅट मीन्स k should be 0 और k -6 should be 0. म्हणजेच k is equal to 0 और k is equal to -6 तिकडे गेला काय आला +6. म्हणजे इथं दोन आन्सर्स भेटले आपल्याला k चे. पण आपण व्हेरीफाय करूया हे दोन्ही आन्सर्स बरोबर आहेत का. लक्ष द्या इथे. तर बघा लक्ष द्या नीट k is equal to 0 हा इक्वेशनला सॅटिस्फाईज करत नाही. का करत नाही बघा लक्ष द्या.
कारण की इक्वेशन काय दिलंय kx² - 2kx + 6 असं इक्वेशन दिलेलं आहे बरोबर. x² चा कोएफिशियंट म्हणजेच a म्हणजेच किती दिलाय k. मला सांगा क्वाड्रॅटिक इक्वेशनची नेसेसरी कंडिशन काय असते की x² चा कोएफिशियंट कधी सुद्धा 0 चालत नाही. आठवतंय फर्स्ट एक्सरसाइज मध्ये आपण काय लिहिलं होतं abc आर रियल नंबर बट a नॉट इक्वल टू 0. a 0 चालणार नाही. k = 0 डज नॉट सॅटिस्फाय द कंडिशन. का कळलं तर बघा इथे लिहितोय मी ते k = 0 does not satisfies the equation as for k = 0. k = 0 साठी आपला इक्वेशन क्वाड्रॅटिकच राहत नाही. का राहत नाही कारण k a च्या ठिकाणी आहे बघा आणि a च्या ठिकाणी मी 0 पुट केला तर 0 × x² 0 तो क्वाड्रॅटिक इक्वेशन राहणारच नाही. डिग्री 2 राहणारच नाही. समजलं. सो abc आर रियल नंबर्स बट a नॉट इक्वल टू 0. as for k = 0 a becomes equal to 0. a becomes equal to 0. For k = 0 a is equal to 0. therefore we are going to reject k = 0. that is k not equal to 0. मग k ची एकच व्हॅल्यू राहिली कोणती आहे ती 6. सो ती लिहून आपण बॉक्स करणार आहे. therefore k = फायनल आन्सर काय आपलं therefore k = 6 आणि त्याला बॉक्स करूया. समजलं तुम्हाला का दुसरा आन्सर घेतलेला आहे मी k = 0 जर घेतला तर इश्यू काय होतोय तर आपला x² चा कोएफिशियंट इथं k आहे. मग k ची व्हॅल्यू 0 इथं पुट केली तर 0 × x² 0 होईल म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन राहणारच नाही. हे लिनियर इक्वेशन होऊन जाईल कारण x² चा कोएफिशियंट a सगळे रियल नंबर चालतात पण 0 चालत नाही. सो फॉर k = 0 a becomes 0 and a cannot be 0. hence we cannot take k = 0. so k not equal to 0. समजलं. and hence we have only one value of k and that is k = 6.